आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल। नामपूर साक्री रस्ता ठरत आहे मृत्यूचा सापळा, दिशाफलक व स्पीड ब्रेकरच्या अभावामुळे अपघातांची मालिका सुरूच। नामपूर बागलाण तालुक्यातील नामपूर साक्री मार्गावरील रस्ता सध्या वाहनचालकांसाठी धोकादायक ठरत असून आवश्यक सुरक्षा उपाययोजनांचा अभाव असल्याने अपघातांची शक्यता वाढली आहे। संबंधित ठिकाणी कोणतेही दिशादर्शक फलक, इशारा फलक किंवा स्पीड ब्रेकर नसल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे। नामपूरहून साखरीकडे जाणाऱ्या मार्गावर काही ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असून रस्त्यालगत मोठे खड्डे व वळणे आहेत। मात्र या धोकादायक ठिकाणांची माहिती देणारे कोणतेही फलक लावण्यात आलेले नाहीत। त्यामुळे विशेषतः बाहेरगावाहून येणाऱ्या वाहनचालकांना रस्त्याचा अंदाज न आल्याने अपघात घडत आहेत। आज मुंबईहून येणारी MH05DH1501 क्रमांकाची चारचाकी गाडी नामपूरपासून सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरील साखरी रस्त्यावरील वळणाजवळ थेट खड्ड्यात जाऊन पडली। सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही। गाडी कंट्रोलमध्ये होती म्हणून जीव वाचला, त्याचा जीव गेला असता ना। इथे तुम्ही बघाल गाडीची परिस्थिती काय आहे। इथे मोठे मोठे दगड ठेवलेले आहेत। स्लोप जरा बनवला असतं तर स्लोपने गाडी निघून गेली असते। तर प्रशासनाने थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे। रस्त्याचा टर्न आहे, या टर्नावर या 15 दिवसात हा 18वा ॲक्सिडेंट आहे। तरी दोघं बाजूंना स्पीड ब्रेकर टाकायला पाहिजे, पुन्हा आणखी सफेद पट्टा टाकायला पाहिजे, सफेद पट्टा टाकायला पाहिजे, दिशादर्शक फलक पाहिजे। मात्र वाहनाचे नुकसान झाले असून वाहनातील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले। स्थानिक नागरिकांनी वारंवार मागणी करूनही संबंधित विभागाकडून अद्याप आवश्यक सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत। रस्त्यावर तातडीने दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर, चेतावणी फलक व स्पीड ब्रेकर बसवावेत, तसेच धोकादायक ठिकाणी संरक्षक कठडे उभारावेत, अशी मागणी ग्रामस्थ व वाहनधारकांकडून होत आहे। अपघातांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे। लोकप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र उपसंपादक वामन शिंदे नामपूर। आज याचा निर्णय लागला नाही, जसा 8व्या दिवशी आणि रस्ता रोकोला बसला।